कायची खबर आपका समोर पुछना कुशल कायची खबर पुछे आओ हो You went London, no? Yes. Yeah. London, lot of snow? Yes, of course. Now falling on my head? You so many words to them on those guys. Where they come, tell me your song and give it up. आता एक काम कर आताचे आता बँकात पोहोच आणि 5 लाख डिपॉझिट कर वर एक दे हवे तुला आता सांगला आता डिपॉझिट कर बाबा तू हे पती दोनकोचा पोलीस असना तू माय ना पाय ना त्या तो आई सांगितले माय पाय कोण आ रस्त्यात सोडप गो बरे म्हटल्या वो फर्स्ट ट्रेन मोची लागली हे दिसाची सर्विस असतो जे दिसा आम्ही दोघांनी मोगात पडलेली ते अरे तुझी चेडवा कसली देख शिकायला रे अरे 30 रात माझ्या तुझं कट्टा 30 रात बघा सतायता आमका सतायता म्हणून तुझे लई इंतजार केली तू काय सतायता तो महापुनीस दुसरो होऊन सर्व गंडाटा आमचो आपण